हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज जे आपण बनवत आहोत ते न्यूटेला मोदक आपण बनवत आहोत. तर न्यूटेला प्लस मोदक, त्यासाठी मी पहिलं तर आपलं खोबरं किसून घेतलेलं आहे सारण बनवायला. तर बघूया आपले न्यूटेला मोदक कसे होतात ते. स्टार्ट करूया आपण रेसिपीला. तर पहिले तर आपण हे खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते, त्याच्यानंतर आपण त्यामध्ये थोडे ड्रायफ्रुट्स टाकणार आहे आणि नंतर लास्टला आपण न्यूटेला यूज करणार आहे. तर आपण स्टार्ट करतोय. तर आपण पहिलं तर खोबरं घेऊया आणि खोबरं घेताना गॅस चालू करायला विसरू नका. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स करूया. 2 ते 3 स्पून आपल्याला न्यूटेला घ्यायचा आहे. तर मी तर 2 स्पून घेतलेलं आहे, तेवढा इनफ आहे. न्यूटेला मिक्स केल्यानंतर खोबऱ्यामध्ये काय टेस्ट येते ती पहिली बघा. म्हणजे आपला चूर्ण कसा बनतोय. आपण विदाऊट गूळ आपण बनवत आहोत, तर त्याची टेस्ट कशी लागते ती पहिली बघा. ॲक्च्युली चॉकलेट टाकल्यामुळे, न्यूटेला टाकल्यामुळे त्याची टेस्ट एकदम बेस्टच होईल. तर 2 चमचे असेच घेऊया आणि तोच चमचा वापरला तर बेस्ट आहे, कारण की त्याला खूप न्यूटेला लागलेला असतो. कारण की त्यात थिकनेस जास्त घट्ट असतं, ते खूप थिक असतं. त्यासाठी चांगलं मिक्स करूया. हे बघा, चांगल्या पद्धतीने मिक्स झालेलं आहे. पूर्ण चॉकलेटी कलर आलेला आहे न्यूटेलाचा. हे बघा, आपण असं पहिलं पीठ बनवून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे गोळे काढूया. हे बघा असं. तर आता आपल्या तांदळाच्या पिठामध्ये आपण त्याच्यानंतर आपण बनवायला घेतोय. हे बघा, हे असे. ज्यांना असे बनवता येत नाहीत तर त्यांनी लाटण्याचा वापर करून लाटून पण करू शकता तुम्ही. थोडंसं पीठ लावायचं चांगलं, म्हणजे ते चांगलं गोल होईल आणि सगळ्या बाजूला पीठ सेम असेल. हे बघा, हे असं. ही बॉर्डर लाईन पातळ पाहिजे. एवढं एवढं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला अशा पाकळ्या करायच्या आहेत त्याच्या. अशा, हे बघा, अशा पाकळ्या. मग आपल्याला त्याचं एकजूट करायचं आहे. बघा, मोदक बनवायला जास्त प्रॅक्टिस लागते, तरी पण ठीकठाक झालेलं आहे माझ्याकडनं. तर असेच आपण 2-4 बनवून घेऊया.
तर आता आपण परत एकदा एक बनवून घेऊया. हे बघा, पहिलं असं गोल करून घ्यायचं आपल्याला. हाताला चिकटतो म्हणून आपण पीठ लावतो त्याला असं. नंतर हे बघा, हे आपल्याला अशा पद्धतीने पीठ जास्त लावायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने बॉर्डर लाईन पातळ ठेवायची आहे. सगळं हे बघा एक सारखंच झालं पाहिजे सगळ्या बाजूने. हे बघा, हे असं हे असं हे बघा. मग आता आपण एकजूट करतो त्याला. हे बघा, अशा पद्धतीने हे जे बनवते ती माझी बायको बनवते, प्रियांका मुंडगेकर. हे बघा कसं पुरुषाच्या हातामध्ये आणि बाईच्या हातामध्ये फरक असतो. तर हे बघा, ती प्रॅक्टिस. बघा किती इझिली बनवलं त्यांनी. तेवढाच मला वेळ लागला तेच बनवायला. हे बघा, ह्या मोदकामध्ये आणि माझ्या मोदकामध्ये फरक बघा. बघा, बाईच्या हाताने बनलेला मोदक आणि पुरुषाने बनवलेला मोदक. हे बघा, हे पाणी गरम करत ठेवलं. एवढं पाणी घेतलेलं आहे मी. त्याच्यावर ही जाळी ठेवलेली आहे. आता आपण मोदक ठेवूया. हे बघा, हे मोदक आहेत 7 मोदक ठेवतोय मी. तर हा मधला मोदक आहे तो माझ्या मुलीने बनवलेला आहे, वल्लरीने बनवलेला आहे. तर सगळे मदत करतात आहेत मला व्हिडिओ बनवताना. वल्लरीने बनवलेला मध्ये ठेवूया. अशा पद्धतीने आता 10 मिनिटं आपल्याला त्याला वाफेवर शिजवायचं आहे. तर वल्लरीने अजून एक मोदक आणून दिलाय मला. हा बघा, आतमध्ये न्यूटेला दिसत नाही. असू दे, ठीक आहे. तर हा पण ठेवूया आपण ऍडजस्ट करून. 10 मिनिटं वाफवून घेऊया. कव्हर करूया त्याला. तर आपण जे मोदक ठेवलेले आहेत ते वाफवताना थोडंसं त्याच्यावर पाणी मारून घ्यायचं आहे. कव्हर करूया. त्या मापाचं कव्हर भेटलं म्हणून ठीक आहे.
10 मिनिटांनंतर बघूया आपले न्यूटेला मोदक रेडी होतील. हे बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि अशा तऱ्हेने आपले न्यूटेला मोदक रेडी झालेले आहेत. तर टेस्ट करायला आपण वल्लरीलाच सांगूया. वल्लरी टेस्ट करेल न्यूटेला मोदक कसे झाले ते सांगेल. तर बघूया. वल्लरी, तू मला एक मोदक खाऊन सांग की कसा झालाय तो मोदक. हा, तू बनवलेला तोच खा. सांग कसं झालंय. हळू, गरम आहे का? हा. न्यूटेलाची टेस्ट येते त्याला चांगली? खोबरं चांगलं लागलंय? चल, आता वल्लरीने मोदक खाल्लेला आहे आणि चांगली टेस्ट आलेली म्हणून सांगितलेलं आहे. तर थँक्यू वल्लरी. वेलकम. तर मित्रांनो, न्यूटेला मोदक ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.